Welcome back. In previous lecture, we have discussed about vertical deflection system of your CRO. The function of vertical deflection system is to deflect electron beam vertically. Vertically means up and down. Whatever the input is given to CRO is always given to the vertical deflection system. That vertical input or channel is known as Y channel or Y input. Today, in this lecture, we are going to discuss horizontal deflection system. In CRO, we need two types of deflection system because we have to deflect electron beam not only vertically but also in horizontal direction. Therefore, we have to deflect electron beam horizontally also. And for this purpose, we use horizontal deflection system. पहा गेल्या लेक्चर मध्ये मी व्हर्टिकल डिफ्लेक्शन सिस्टीम काय असते त्याविषयी तुम्हाला सांगितलं. व्हर्टिकल डिफ्लेक्शन सिस्टीम काय करतं, जे काही इनपुट तुम्हाला सीआरओच्या साहाय्याने मोजायचं असेल, पाहायचं असेल, ते इनपुट नेहमी सीआरओच्या व्हर्टिकल डिफ्लेक्शन सिस्टीमला म्हणजेच वाय इनपुटला देतो. वाय फॉर व्हर्टिकल. ओके, हे लक्षात घ्या. म्हणून इनपुट तुम्ही वायला दिलं, फक्त वायला इनपुट देऊन चालणार नाही, बिकॉज वी नीड टू टाइप्स. वी हॅव टू रिप्रेझेंट अवर इनपुट इन टू डायमेन्शन, दॅट इज इन एक्स अँड वाय डिरेक्शन. ओके, एक्स आणि वाय ऍक्सिसला तुम्हाला तो इनपुट दाखवायचा, तुमचा जो वेव्हफॉर्म तो दाखवायचा आहे. आणि म्हणून फक्त वायला इनपुट देऊन चालणार नाही, आपल्याला एक्सलाही इनपुट. एक्स मीन्स व्हॉट? हॉरिझॉन्टल. येस, हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सुद्धा करणं त्याला आवश्यक आहे. आणि ते हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन, टू मूव्ह इलेक्ट्रॉन बीम हॉरिझॉन्टली वी नीड हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीम. आपण पाहिलं की व्हर्टिकल डिफ्लेक्शन सिस्टीम मध्ये काय काय असतं. येस, सांगा मला. येस, इनपुट अटेन्युएटर असतं, व्हर्टिकल प्री एम्प्लिफायर, व्हर्टिकल पॉवर एम्प्लिफायर, आणि काय असतं, डिले लाईन असतं. आपण मागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीम मध्ये व्हर्टिकल डिफ्लेक्शन सिस्टीमच्या मानाने जास्त सर्किट असतात. कोणते कोणते सर्किट असतात, तिथे एक ब्लॉक डायग्राम मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्या ब्लॉक डायग्रामवरून तुमच्या लक्षात येईल की हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीम मध्ये काय काय असतं. सी हियर, figure shows the simplest block diagram of your horizontal deflection system. H for horizontal, D for deflection, S for system. This is your X input. See here. Unless otherwise stated, input is always given to the Y. See here, input is always given to the Y. But sometimes we have to use oscilloscope in XY mode. See here, note this line. Sometime we have to use oscilloscope in XY mode. That is, input is given to Y input as well to X input. In this type of application is known as XY mode application. XY, that is, input is given X as well to the Y input. In that case, we have to give the input to the X input. ओके, हा X इनपुट आहे. नेहमीप्रमाणे तिथं अटेन्युएटर असेल. जर तुम्ही X इनपुट देत असाल तर आपण हे जे स्विच आहे तो एक्सटर्नलला जोडणार. लक्षात घ्या, एक्सटर्नलला जोडणार. अदरवाईज आता मी X इनपुट देत नाहीत. मी आधीच सांगितलं, इन जनरल वी जनरली गिव्ह इनपुट टू द Y ओनली. X इनपुट इज गिव्हन ओनली फॉर द स्पेशल पर्पज. आपण असं समजूया की एक्सला इनपुट आपण देत नाहीये, तर आपण वायलाच इनपुट देतोय आणि आपल्याला वेव्हफॉर्म पाहिजे. जर तुम्हाला वेव्हफॉर्म पाहिजे असेल तर तुम्हाला त्या इलेक्ट्रॉन बीमला फक्त व्हर्टिकली डिफ्लेक्ट करून चालणार नाही, हॉरिझॉन्टली डिफ्लेक्ट करायला लागेल. हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन साठी सीआरटीच्या हॉरिझॉन्टल डिफ्लेक्टिंग प्लेटला तुम्हाला काहीतरी इनपुट द्यावं लागेल. आणि हे इनपुट तयार करण्यासाठी आपण काय वापरतो? हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीम. याच्यामध्ये असतात स्वीप जनरेटर. स्वीप जनरेटरला आपण टाइम बेस्ड जनरेटर असंही म्हणतो. टाइम बेस्ड मीन्स वेळेचा अक्ष. वेळेचा अक्ष म्हणजे हॉरिझॉन्टल ऍक्सिस. सी हियर, दिस इज युअर हॉरिझॉन्टल ऍक्सिस. हा जो वेळेचा अक्ष आहे तो तयार करण्यासाठी, टाइम बेस्ड तयार करण्यासाठी आपण जे जनरेटर वापरतो त्याला स्वीप जनरेटर किंवा टाइम बेस्ड जनरेटर असं म्हणतो. या टाइम बेस्ड जनरेटरला
ऑन किंवा त्याचं कंट्रोलिंग करण्यासाठी आपण इथं ट्रिगर पण वापरतो. लक्षात घ्या, वी यूज ट्रिगर हियर. दिस इज युअर ट्रिगर. ट्रिगर इज अप्लाइड. ट्रिगर इज अप्लाइड टू द स्वीप जनरेटर टू कंट्रोल द स्वीप. म्हणजे टाइम बेस्ड जनरेटरने केव्हा सुरू व्हायचं केव्हा सुरू व्हायचं नाही हे ठरवण्यासाठी आपण काय वापरतो? ट्रिगर. याच्यामध्ये काय होतं? ट्रिगर सर्किट वर्क्स ॲज अ सिंक. ट्रिगर काय म्हणून काम करतं? सिंक म्हणून काम करतं. त्यामुळे काय होतं? सीआरओच्या पडद्यावरती ती जी वेव्हफॉर्म आहे ती स्टेबल मिळते. म्हणजे जर तुम्हाला सीआरओच्या पडद्यावरती स्टेबल आउटपुट पाहिजे, स्टेबल वेव्हफॉर्म पाहिजे असेल तर सिंक लॉक नावाचं एक बटन इथं असतं. ते बटन जर तुम्ही दाबलं तर सिंक लॉक केलं तर सीआरओच्या पडद्यावरती तुम्हाला काय मिळेल? यस, स्टेबल वेव्हफॉर्म मिळेल. समजून घ्या, मी जे सांगतो ते व्यवस्थित समजून घेत चला. म्हणजेच आपण ट्रिगरच्या सहाय्याने स्विफ्ट जनरेटर म्हणजे टाइम बेस्ड जनरेटरला ऑन करतो. टाइम बेस्ड जनरेटर काय करतं बाळांनो? टाइम बेस्ड जनरेटर जनरेट सॉटूथ वेव्हफॉर्म. या सॉटूथ वेव्हफॉर्म रे ही जी इलेक्ट्रॉन बीम आहे ती कंटिन्युअस डावीकडून उजवीकडे डावीकडून उजवीकडे जात असते. डावीकडून उजवीकडे जाणे पुन्हा उजवीकडून डावीकडे येणे ही प्रोसेस या सॉटूथ वेव्हफॉर्म मुळे शक्य होते. त्यामुळे इलेक्ट्रॉन बीम फक्त व्हर्टिकली नाही तर हॉरिझॉन्टली पण डिफ्लेक्ट करता येते. म्हणजे आपल्याला कम्प्लीट वेव्हफॉर्म मिळते. त्यासाठी आपण सॉटूथ जनरेटर वापरतो किंवा त्याला टाइम बेस्ड जनरेटर असं म्हणतात. काही लोक त्याला स्वीप जनरेटर म्हणतात. हा एकच सर्किट, एकच नाव. कोणी बंड्या म्हणतं, कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं. तसं इथं स्वीप जनरेटर, त्यालाच काही लोक टाइम बेस्ड जनरेटर म्हणतात. काही लोक त्याला सॉटूथ जनरेटर का म्हणायचं? बिकॉज द आउटपुट ऑफ दिस जनरेटर जस्ट लाईक युअर सॉटूथ. तुमच्या करवतीच्या दातासारखे त्याचे आउटपुट आहे म्हणून त्याला लोक सॉटूथ जनरेटर म्हणतात. त्याला टाइम बेस्ड जनरेटर असं का म्हणतात? कारण तो कालमान म्हणजे वेळेशी संबंधित ऍक्सिस तयार करण्याचं महत्वाचं काम करतो म्हणून त्याला टाइम बेस्ड जनरेटर असंही म्हणतात. ओके, आता टाइम बेस्ड जनरेटर आपण स्वतंत्र अभ्यासणार आहोत म्हणून आपण पहिल्यांदा पुढचं मी तुम्हाला सांगून देतो म्हणजे तुम्हाला पूर्ण ब्लॉक डायग्राम लक्षात येईल. मग आपण एक एक टॉपिक कडे जाऊया. Yes, this is your time-based generator generating this sawtooth waveform. These sawtooth waveforms are given to the horizontal amplifier. This is your horizontal preamplifier. Horizontal preamplifier amplifies the level of this signal. This signal is amplified with the help of horizontal amplifier. Okay. Now we are using the para-phase amplifier. Para म्हणजे दोन फेजचे आउटपुट आपल्याला तयार करायचे. Why? Question is why? आपल्याला दोन फेजचं आउटपुट का तयार करणं भाग आहे? कारण मी सांगितलं की कंटिन्युअसली सीआरओचा ही स्क्रीन आहे. ह्या स्क्रीनवरती ही जी इलेक्ट्रॉन बीम आहे कंटिन्युअसली तुमचे इनपुट असो वायला तुम्ही इनपुट दिलं असेल किंवा नसेल, सीआरओ ऑन केला की सीआरओच्या पडद्यावर कंटिन्युअस आडवी लाईन तिथे मिळते. हॉरिझॉन्टल ऍक्सिस मिळतं. म्हणजे ही जी इलेक्ट्रॉन बीम आहे डावीकडून उजवीकडे पुन्हा उजवीकडून डावीकडे पुन्हा डावीकडून उजवीकडे पुन्हा उजवीकडून डावीकडे असं कंटिन्युअस मुवमेंट तिथं चालतं आणि आपल्याला सीआरओच्या पडद्यावर अशी आडवी रेषा मिळते, आडवी लाईन मिळते. यासाठी आपल्याला इलेक्ट्रॉन बीम डावीकडून उजवीकडे गेली, इलेक्ट्रॉन बीम डावीकडून उजवीकडे गेली तिथं थांबली तर चालेल का? नाही, त्याला पुन्हा उजवीकडून डावीकडे आणायला लागेल. द डिफ्लेक्शन ऑफ दिस इलेक्ट्रॉन बीम इज टेक्स प्लेस विथ रिस्पेक्ट टू टाइम. हे जे डिफ्लेक्शन आहे ते विथ रिस्पेक्ट टू काय असतं बाळांनो? लक्षात घ्या, विथ रिस्पेक्ट टू व्हाट? टाइम असतो. वेळेनुसार ते डिफ्लेक्शन होत असतं. आपल्याला त्या इलेक्ट्रॉन बीमला डावीकडून उजवीकडे नेतो त्याला म्हणायचं ट्रेस. त्याला काय म्हणायचं? ट्रेस असं म्हणायचं. पहा, एक वेव्हफॉर्म मी इथं दाखवतो. ती वेव्हफॉर्म दाखवली की तुमच्या लक्षात येईल की ट्रेस आणि रिट्रेस काय असतं. सी हियर, दिस इज युअर चार्जिंग ऑफ कॅपॅसिटर, दॅट इज ट्रेस. दिस इज युअर रिट्रेस. दिस इज अगेन ट्रेस. दिस इज युअर रिट्रेस. व्हॉट हॅपन्स हियर? सी हियर, लक्षात घे, मी आकृती काढताना काय करतो ते पहा. हे सॉटूथ वेव्हफॉर्म आहे. इलेक्ट्रॉन बीम डावीकडून उजवीकडे गेली, इथं ती ऑफ राहील. पुन्हा ती डावीकडून उजवीकडे गेली, पुन्हा ऑफ राहील. पुन्हा ती इकडे डावीकडून उजवीकडे जाईल. हा जो कालावधी आहे हे जे आहे याला आपण म्हणतो ट्रेस. दिस इज युअर ट्रेस. हा जो कालावधी आहे की ज्यावेळेस ती बंद असते ती आपल्याला दिसत नाही. इलेक्ट्रॉन बीम वापस उजवीकडून डावीकडे येताना आपल्याला दिसत नाही, त्याला आपण म्हणतो रिट्रेस. लक्षात.
बाळांनो हा जो रिट्रेस आहे जो आपल्या डोळ्यांना दिसायला नको हा रिट्रेस ब्लँक आउट करण्यासाठी सीआरओ मध्ये पाचवा घटक मी सांगितला होता कोणतं ब्लँकिंग सर्किट आठवत असेल तुम्हाला दिस इज युअर ब्लँकिंग सर्किट विच इज यूज टू ब्लँक आउट which is used to blank out the retrace line. Retrace line ला blank out करण्यासाठी आपण काय वापरतो ब्लँकिंग वापरतो. यस थोडस मागे पुढे होतंय आपण सगळ्यांना रिकलेक्ट करून म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके ट्रिगर सर्किटच्या स्विप जनरेटर म्हणजे टाइम बेस जनरेटरला ऑन केलं सॉटूथ वेव्हफॉर्म तयार झाली ती प्री एम्प्लिफायर हॉरिझॉन्टल प्री एम्प्लिफायरला दिली गेली हॉरिझॉन्टल प्री एम्प्लिफायर त्याचं आउटपुट पॅराफेज एम्प्लिफायरला देईल पॅराफेज एम्प्लिफायर त्याचं दोन आउटपुट मध्ये रूपांतर करत एक ट्रेस साठी आणि एक यस रिट्रेस साठी एक रिट्रेस साठी हे दोघं जे आउटपुट आहे ते पुशपुल एम्प्लिफायरच्या सहाय्याने त्याची पॉवर लेवल वाढवली जाईल आणि वाढलेल्या पॉवरचा जो सिग्नल आहे तो आपण सीआरटीच्या हॉरिझॉन्टल डिफ्लेक्टिंग प्लेटला देणार हॉरिझॉन्टल डिफ्लेक्टिंग प्लेटला सिग्नल मिळाला ते इलेक्ट्रॉन बीम यस डावीकडून उजवीकडे कंटिन्युअस डावीकडून उजवीकडे पुन्हा उजवीकडून डावीकडून उजवीकडे जाणे त्याला म्हणायचं ट्रेस आणि उजवीकडून डावीकडे येणे त्याला म्हणायचं रिट्रेस ट्रेस डोळ्यांनी दिसला पाहिजे रिट्रेस दिसायला नको हा रिट्रेसला ब्लँक आउट करण्यासाठी सीआरओ मध्ये पाचवा कॉम्पोनंट जो वापरतात तो कोणता आहे तुमचं ब्लँकिंग सर्किट येते लक्षात मग ब्लँकिंग सर्किट इज यूज टू ब्लँक आउट द रिट्रेस ओके मला वाटतं ते तुम्हाला लक्षात आलं असेल ओके म्हणजे सीआरओचा हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीम म्हणजे काय हे जर कोणी विचारलं तुम्हाला सांगता आलं पाहिजे फिगर शोज द ब्लॉक डायग्राम ऑफ हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीम जनरली वी यूज सीआरओ in CRO in Y input method that is only input is given to the Y channel of the CRO unless otherwise stated always input is given to Y channel but sometimes when in XY mode we have to apply the external input is given to the CRO with the help of CRO probe this is your CRO probe we have already discussed in vertical deflection system it is given input to the attenuator now this switch will be towards the external आता पहा स्विच एक्सटर्नल ला आला म्हणजे हा जो टाइम बेस जनरेटर आहे तो आता काय झाला बाळांनो बंद झाला म्हणजे हॉरिझॉन्टल लाईनचं तयार होण्याचा काही संबंध नाही आता हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन कशावर अवलंबून असेल तुमच्या एक्स इनपुट वरती अवलंबून असेल म्हणजे आता जे डिफ्लेक्शन होईल ते वाय ला लावलेलं इनपुट आणि एक्स ला लावलेलं इनपुट दोघांमुळे तयार होऊन ते डिफ्लेक्शन होईल आणि तशा प्रकारची वेव्हफॉर्म तुम्हाला मिळेल तशा प्रकारचं जे ऑपरेशन आहे त्याला काय म्हणतो आपण एक्स वाय मोड लक्षात येत आहे म्हणजे एक्स वाय मोड मध्ये काय होईल बाळांनो बघा एक्स वाय मोड मध्ये आपण हे इथून कट करू हे कट केलं म्हणजे हे आपण इकडे जोडलं म्हणजे एक्सटर्नल इनपुट आपण इथं जोडू हा जो तुमचा एक्सटर्नल इनपुट इथं जोडला जाईल एक्सटर्नल इनपुट जोडला गेला म्हणजे काय होईल तुमचं बाळांनो एक्सटर्नल इनपुट जोडला गेला म्हणजे काय होईल हा एक्स डिफ्लेक्शन हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन जे आहे ते कशावर अवलंबून असेल तुमच्या या इनपुट वरती अवलंबून असेल येते लक्षात जर समजा तुम्ही एक्सटर्नल इनपुट लावलेलं नसेल तर त्यावेळेस काय होतं त्यावेळेस हे जे इनपुट आहे ते याला जोडलं जातं याला म्हणजे कशाला टाइम बेस जनरेटरला टाइम बेस जनरेटर मध्ये काय होईल आपल्याला सॉटूथ वेव्हफॉर्म मिळेल आणि सॉटूथ वेव्हफॉर्म मध्ये काय होईल सीआरटी मधील ती जी इलेक्ट्रॉन बीम आहे ती डावीकडून उजवीकडून डावीकडे कंटिन्युअस फिरेल आणि वेळेच्या संबंधित अक्ष तिथं तयार होईल म्हणजे हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन तिथं तयार होईल अशा पद्धतीने हा हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीमचा जो भाग आहे ब्लॉक डायग्राम तो काम करतो आता यातला प्रत्येक कॉम्पोनंट आपण स्टडी करूया पहिला जो कॉम्पोनंट इम्पॉर्टंट आहे 4 मार्कांसाठी तुम्हाला परीक्षेला विचारला जातो टाइम बेस्ड जनरेटर what is time based generator why is it known as a time based generator म्हणजे काय त्याला टाइम बेस्ड जनरेटर असं का म्हणतात हे समजून घ्या टाइम बेस्ड जनरेटर म्हणजे वेळेशी संबंधित अक्ष तयार करणारा जनरेटर which generates the time axis is known as time based generator why it is known as time based generator because it is generating the time axis that is the deflection of electron beam takes place horizontally related to the time and therefore it is known as time based generator okay आता थोडंसं पुढे जाऊया सर्किट डायग्राम पहा this is the time based generator circuit
4 मार्कांसाठी तुम्हाला प्रश्न विचारला जातो, टाइम बेस्ड जनरेटरची सर्किट डायग्राम काढा आणि एक्सप्लेन करा. वी हॅव टू एक्सप्लेन द सर्किट डायग्राम ऑफ टाइम बेस्ड जनरेटर. सी हियर, वी आर युजिंग हियर UJT. आपण 11वी मध्ये UJT पाहिलेला आहे. UJTचं टाइम बेस्ड जनरेटर म्हणून किंवा सॉटोथ जनरेटर म्हणून उपयोग कसा होतो तेही अभ्यासलेला आहे. थोडस रिकॅप करूया, 2 मिनिटं त्याला देऊयात म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तुम्हाला माहितीये UJT हॅज 3 टर्मिनल, बेस 1, बेस 2 अँड इमिटर. UJTला 3 टोकं असतात, बेस 1, बेस 2 आणि इमिटर. तुम्हाला माहितीये की जोपर्यंत इमिटरचं व्होल्टेज हे विशिष्ट लेवलला पीक व्होल्टेजला येत नाही तोपर्यंत UJT काय असतो, UJT कसा असतो, ऑफ असतो. जेव्हा ते व्होल्टेज पीक व्होल्टेजला येतं तेव्हा UJT काय होतो, निगेटिव्ह रेजिस्टन्स रिजन्स मध्ये जातो, म्हणजे त्याचा रेजिस्टन्स एकदम फॉल होतो, तो करंट कंडक्ट करतो, म्हणजे तो सुरू होतो. हे आपण 11वीत पाहिलेलं आहे. आता कसं होतं ते बघूया. सी, दिस इज द सर्किट अरेंजमेंट फॉर द sawtooth generator or your time based generator. Figure shows this is your UJT. Emitter is connected to capacitor C and resistor R. We are using here the bunch of capacitors. We can connect this switch to this capacitor or this, that is we can select different. And this is what your time per division switch. काय असतं तुमचा, इथं तुमचा एक आणखी एक जसा हा व्होल्ट पर डिव्हिजनचा स्विच असतो, इथं असं काय असतं तुमचं, टाइम पर डिव्हिजनचा स्विच असतो. टाइम पर डिव्हिजन, याच्या सहाय्याने आपल्याला टाइम पर डिव्हिजन काय करता येतं, ऍडजस्ट करता येतं. टाइम मेजरमेंट करण्यासाठी, वेळ मोजायचं असेल CRTच्या सहाय्याने वेळ मोजमापनासाठी आपण याचा वापर करतो. कसा करतो मी सांगेल पुढे, लक्षात घ्या. What happens? VVB supply is applied here. When switch on, capacitor C charges through resistor R, and the charging voltage is applied to the emitter terminal of your UJT. काय केलं आपण, सप्लाय ऑन केल्याबरोबर हा जो कॅपॅसिटर C आहे रेजिस्टर R मार्फत चार्ज होतो म्हणजे काय, त्याच्या दरम्यानचं व्होल्टेज हे कमीत कमी व्होल्टेज होतं, हळूहळू ते व्होल्टेज वाढत जातं. दिस इज द चार्जिंग ग्राफ ऑफ युअर कॅपॅसिटर. आपण टायमर मध्ये कॅपॅसिटरचं चार्जिंग आणि डिस्चार्जिंग कसं असतं त्याचा अभ्यास केलेला आहे. त्याचं थोडंसं रिव्हिजन करा, रिपीट करा त्याला. कॅपॅसिटर पहा काय होते, सप्लाय ऑन केला, कॅपॅसिटर C विल बी चार्ज टू रेजिस्टर R, therefore its charging voltage increases continuously. त्याचं चार्जिंग व्होल्टेज कंटिन्युअसली काय होतं, वाढत जातं. हा जो राईज आहे किंवा ह्याची वाढ आहे ती एक्सपोनेन्शियली असते विथ रिस्पेक्ट टू व्हॉट, टाइम. येस, वेळेनुसार. अँड दिस टाइम डिपेंड्स ऑन द व्हॅल्यू ऑफ R अँड C. येस, आपण पेपर 1च्या चॅप्टर नंबर 2 मध्ये टायमर मध्ये ह्या सगळ्या संकल्पना पाहिलेल्या आहेत. ओके, काय केलं पुन्हा एकदा रिपीट करतोय, पहा समजून घ्या. सप्लाय व्होल्टेज ऑन केला, कॅपॅसिटर C will get charged to resistor R, therefore the charging voltage across the capacitor increases exponentially like this. When this voltage increases up to the peak level of emitter, जेव्हा हे व्होल्टेज वाढत जाऊन इमिटरच्या पीक लेवलला येतं तेव्हा हा UJT काय होईल, ऑन होईल. UJT ऑन झाला की then this capacitor get discharged through the UJT, that is through RB1. आणि हा जो UJT तो काय, हा जो कॅपॅसिटर आहे तो UJT मार्फत काय होईल, डिस्चार्ज होईल. लक्षात घ्या, दिस इज युअर चार्जिंग टाइम. This is your charging time TC and this is your discharging time TD. लक्षात, charge होताना it takes much more time than the discharging time, because while charging it is charging through this resistor, while discharging it discharges directly through this UJT. Discharging charges to direct UJT through discharge होतो, charging charges to R च्या मार्फत चार्ज होतो. त्यामुळे चार्जिंगचा कालावधी थोडासा कसा आहे त्याचा जास्त असतो. दिस इज युअर sawtooth waveform. म्हणजेच आपल्याला आउटपुटला अशा प्रकारचे आउटपुट मिळतं. ओके, डिस्चार्ज झाला, त्याच्या दरम्यानचं व्होल्टेज जे कॅपॅसिटरच्या दरम्यानचं व्होल्टेज हळूहळू कमी होतं. जेव्हा ते व्होल्टेज पीक व्होल्टेज पेक्षा कमी होतं UJT पुन्हा काय होईल, ऑफ होईल. UJT ऑफ झाला, पुन्हा कॅपॅसिटर C जो आहे तो R मार्फत चार्ज होईल.
चार्ज व्हायला लागला त्याच्या दरम्यानचं व्होल्टेज काय होईल वाढत जाईल. वेन इट रिचेस टू पीक व्होल्टेज, जेव्हा तो पीक व्होल्टेजला येईल पुन्हा पीक व्होल्टेजला आला की पुन्हा युजेटी जो आहे तो ऑन होईल. युजेटी ऑन झाला की कॅपॅसिटर त्याच्यातून डिस्चार्ज होईल. सायकल कशी येते पहा. सायकल कशी होते, सप्लाय ऑन केला बरोबर काय होईल कॅपॅसिटर चार्जेस. हा जो कॅपॅसिटर सी आहे तो काय होतो चार्ज होतो. वेन दिस व्होल्टेज रिचेस टू पीक व्होल्टेज, जेव्हा पीक व्होल्टेजला येतं तेव्हा युजेटी काय होतो युजेटी टर्न्स ऑन. युजेटी जेव्हा ऑन होतो तेव्हा काय होईल नाउ कॅपॅसिटर डिस्चार्जेस. कॅपॅसिटर डिस्चार्ज झाला की त्याच्या दरम्यानचं व्होल्टेज कमी होतं. व्होल्टेज कमी झालं म्हणजे पीक इथं जे लावलेलं व्होल्टेज इमिटरचं व्होल्टेज आहे ते कमी होतं. ते कमी झालं युजेटी ऑफ होतो. म्हणजे कॅपॅसिटर डिस्चार्ज झाला युजेटी ऑफ होतो. युजेटी ऑफ झाला पुन्हा कॅपॅसिटर सी जो आहे तो रेजिस्टर आर मार्फत चार्ज होतो. चार्ज झाला त्याचं व्होल्टेज पीक व्होल्टेज पर्यंत येईल पुन्हा युजेटी ऑन होईल. युजेटी ऑन झाला पुन्हा कॅपॅसिटर डिस्चार्ज होईल. कॅपॅसिटरचं हे चार्जिंग डिस्चार्जिंग कंटिन्युअस सुरू राहील आणि आपल्याला आकृतीत दाखवल्याप्रमाणे शॉर्ट टूथ वेव्हफॉर्म मिळेल. म्हणून याला लोक शॉर्ट टूथ जनरेटर म्हणतात. काही लोक याला काय म्हणतात टाइम बेस्ड जनरेटर असं म्हणतात. त्याला टाइम बेस्ड जनरेटर का म्हणतात मी सांगितलं, कारण तो वेळेचा अक्ष तयार करतो. याला शॉर्ट टूथ जनरेटर का म्हणतात, कारण तो शॉर्ट टूथ करवतीच्या दातासारखे आउटपुट तयार करतो म्हणून त्याला शॉर्ट टूथ जनरेटर असंही म्हणतात. ओके, याच्यामुळे काय होतं, याच्यामुळे इलेक्ट्रॉन बीम जी आहे ही जी इलेक्ट्रॉन बीम आहे ती हॉरिझॉन्टली मीन्स लेफ्ट टू राईट डिफ्लेक्ट होते. कसं होतं ही जी प्रोसेस आहे ती कशी होते ते समजून घ्या. समजा तुम्ही इनपुट दिलं, सीआरओला तुम्ही इनपुट दिलंय, अशा प्रकारचं इनपुट दिलंय सी. दिस इज द इनपुट गिवन टू द सीआरओ. वाय इनपुट आहे. कशाला दिली तुम्ही हे वायला, इथं हा पुन्हा इथं काढतो मी. हे वाय इनपुट आहे. तुम्ही त्या सीआरओला वाय इनपुट दिलं. ओके, सीआरओ ऑन केलं, सीआरओला तुम्ही वाय इनपुट दिलं. वाय मुळे काय होईल व्हर्टिकल डिफ्लेक्शन सिस्टीमला इनपुट मिळेल. व्हर्टिकल डिफ्लेक्शन सिस्टीम मध्ये ही जी इलेक्ट्रॉन बीम आहे ती व्हर्टिकली डिफ्लेक्ट होईल. फक्त व्हर्टिकली डिफ्लेक्ट होऊन चालणार नाही, आपल्याला ती कशी डिफ्लेक्ट झाली पाहिजे बाळांनो, यस ती आपल्याला हॉरिझॉन्टली पण डिफ्लेक्ट झाली पाहिजे. त्यासाठी कसं होतं ते पहा, रचना कशी असते पहा. This is your Y input. Okay. This is your screen. CRO screen. ही तुमची CROची स्क्रीन आहे. CROच्या स्क्रीनवरती तुम्हाला अशाच प्रकारची वेव्हफॉर्म मिळायला पाहिजे. अशा प्रकारच्या वेव्हफॉर्म मिळण्यासाठी व्हर्टिकल याच्यानुसार इथं व्हर्टिकल डिफ्लेक्शन तर मिळायलाच पाहिजे. ऍट द सेम टाइम तुम्हाला काय मिळायला पाहिजे, हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन पण मिळायला पाहिजे. आणि त्या हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन मिळण्यासाठी आपण काय वापरलं बाळांनो, शॉर्ट टूथ जनरेटर. शॉर्ट टूथ जनरेटर. Because of this, you are getting येते लक्षात. जर शॉर्टटूथ वेव्हफॉर्म जर लावलेली नसती तर आपल्याला व्हर्टिकल डिफ्लेक्शन झालेलं दिसलं असतं पण 2 डायमेन्शनल आउटपुट मिळालं नसतं. आणि म्हणून आपल्याला टाइम बेस ऍक्सिसला अशा प्रकारचं आउटपुट देणं आवश्यक आहे. सी हिअर द इम्पॉर्टन्स ऑफ युअर टाइम बेस सिग्नल. If we are not applying this time based signal, what will happen?
डिफ्लेक्शन विल बी टेक्स प्लेस व्हर्टिकली ओनली. फक्त व्हर्टिकल डिफ्लेक्शन कसं होईल ते पहा. जर समजा तुम्ही फक्त हे सिग्नल लावला, हा सिग्नल नाही लावला, तर आउटपुट कसं मिळेल? CROच्या पडद्यावरती आउटपुट तुम्हाला असा मिळेल. दिस इज द ओनली आउटपुट. अशा पद्धतीने आउटपुट मिळेल. कारण तो फक्त वरतीच वाढेल, वरती किंवा खाली येईल. तो डावीकडून उजवीकडे जाणार नाही. आपल्याला डावीकडून फक्त उजवीकडे जायचं असं नाही, किंवा वरून खाली घ्यायचं असं नाही. एका वेळेस दोन्ही दिशेने, डावीकडून उजवीकडे आणि वर खाली, असं दोन्ही पद्धतीने डिफ्लेक्शन होणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीमचा हा जो टाइम बेस जनरेटरचा सिग्नल आहे तो हॉरिझॉन्टल डिफ्लेक्टिंग प्लेटला देतो. त्यामुळे वायचं इनपुट आणि तुमचं हॉरिझॉन्टल डिफ्लेक्टिंग सिस्टीम मार्फत येणारा हा टाइम बेसचं इनपुट, दोघही इनपुट मुळे आपल्याला CROच्या पडद्यावर अशा प्रकारचं काय मिळतं बाळांनो? आउटपुट मिळतं. आणि अशा पद्धतीने दोन्ही सिग्नल असल्याशिवाय, म्हणजे व्हर्टिकल डिफ्लेक्शनचा सिग्नल असल्याशिवाय आणि हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिग्नल सिस्टीमचा सिग्नल असल्याशिवाय CROच्या पडद्यावर तुम्हाला 2 डायमेन्शन फिगर मिळू शकत नाही. ओके, थोडंसं आपण रिकॅप करूया ना, हा टॉपिक संपूया. येस, figure shows horizontal deflection system. Horizontal deflection system consists of your input attenuator, trigger circuit, sweep generator, horizontal amplifier, paraphrase amplifier, push-pull amplifier, and the output of push-pull amplifier is given to the horizontal deflecting plate. Okay, काय असतं स्वीप जनरेटर? स्वीप जनरेटर म्हणजे काय? तुमचा टाइम बेस जनरेटर. कसं काम करतं आता मी सांगितलं. टाइम बेस जनरेटर कन्सिस्ट ऑफ UJT. वी आर युजिंग UJT ऍज अ टाइम बेस जनरेटर. कसं काम करतं? सर्किट डायग्राम प्रमाणे रचना करा. काय होतं? सुरुवातीला सप्लाय ऑन केला, VVB सप्लाय इज केप्ट ऑन. व्हॉट हॅपन्स? रेजिस्टर थ्रू रेजिस्टर R, capacitor C charges. Capacitor charging takes place. This charging voltage is applied to the emitter terminal of your UJT. When this voltage reaches to the peak value, UJT turns on. Once UJT turns on, it discharges. That is, this capacitor discharges through UJT. This discharging takes place here. Again, voltage is capacitor voltage falls, and when capacitor voltage reduces than your peak voltage, then capacitor UJT turns off. Once capacitor UJT turns on, again capacitor C charges through resistor R. Now again charging voltage increases across the capacitor, and it is applied to the again emitter of your UJT. When it reaches to peak value, again UJT turns on and capacitor discharges. And in this way, we are getting here sawtooth waveform. Therefore, this is known as what? Sawtooth generator. ओके, हे सॉफ्टवेअर जनरेटरचं हे व्होल्टेज आणि वायला लावलेलं हे व्होल्टेज, हे दोघं व्होल्टेज लावल्याशिवाय तुम्हाला अशा प्रकारची वेव्हफॉर्म मिळणार नाही. जर तुम्ही फक्त हे व्होल्टेज लावलं तर असं आउटपुट मिळेल. हे आउटपुट आणि हे आउटपुट सारखं आहे का? नाही. आणि आपल्याला जर असंच आउटपुट पाहिजे असेल तर तुम्हाला टाइम बेसला सुद्धा सिग्नल द्यावा लागतो. कधी कधी आपण हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीमला एक्सटर्नल इनपुट सुद्धा देऊ शकतो. इट इज ओनली इन स्पेशल केसेस. आणि त्या केसमध्ये तुम्ही जर एक्सला इनपुट दिलं असेल तर सॉफ्टवेअर जनरेटरचं जे इनपुट आहे ते इथून कट होईल, ते इकडे जोडलं जाईल. आता हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन जे आहे ते सॉफ्टवेअर जनरेटरवरती नाही किंवा टाइम बेस जनरेटरवरती नाही, तर कशावर डिपेंड करेल? तुमच्या त्या एक्स इनपुटवरती डिपेंड करेल. त्या पद्धतीला आपण XY मोड असं म्हणतो. अशा पद्धतीने हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीम कसं काम करतं मी ते सांगितलं. त्यातला एक टॉपिक राहिलाय तो ट्रिगर सर्किट. व्हॉट इज द फंक्शन ऑफ ट्रिगर सर्किट? ट्रिगर काय करतं? जर समजा ट्रिगर सर्किट तुम्ही सॉफ्टवेअर जनरेटर ऑन केलं, त्याच्यापासून तुम्हाला सॉफ्टवेअर वेव्हफॉर्म मिळाल्या, टाइम बेस जनरेटर ऑन केलं, सॉफ्टवेअर वेव्हफॉर्म मिळाल्या, आणि तुम्हाला CROच्या पडद्यावरती दोन्हीमुळे Y आणि या X मुळे आउटपुट मिळायला लागलं. ओके, नो प्रॉब्लेम. बट there is no control on the time-based generator. To control the time-based generator, we need trigger circuit. त्यासाठी आपल्याला काय पाहिजे असतं? ट्रिगर. नाही तर ते कंटिन्यूस ऑनच जाईल. नाही, तसं नकोय मला. ती वेव्हफॉर्म नंतर कंटिन्युअस ती जी वेव्हफॉर्म आहे CROच्या पडद्यावरती फिरत जाईल, अशी फिरत जाईल. रीडिंग कशी घेणार? आपल्याला ती वेव्हफॉर्म त्या पडद्यावरती स्टेबल करायला लागेल. वी हॅव टू कीप this waveform stable on CRO screen, and for this purpose we have to lock it. मग हे लॉक करण्यासाठी आपण काय वापरतो बाळांनो?
ट्रिगर सर्किट वापरतो. ट्रिगर सर्किटच्या साहाय्याने आपण काय करू शकतो, सीआरओला त्याची ट्रिगरिंग आहे, म्हणजे टाइम बेस्ड जनरेटर केव्हा सुरू करायचं केव्हा बंद करायचं हे आपण कंट्रोल करू शकतो. अँड फॉर दिस पर्पज वी यूज ट्रिगर सर्किट. मला वाटतं हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीम काय असतं ते मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, आपण सीआरओचे ब्लॉक डायग्राम पाहिले. सीआरओच्या ब्लॉक डायग्राम मध्ये 5 कॉम्पोनंट असतात. पहिला कॉम्पोनंट सीआरटी. सीआरटी काय असतं मी तुम्हाला सांगितलं. सीआरटीच्या साहाय्याने काय होतं, तर डोळ्यांना दिसणारे स्पॉट तिथं तयार होतो. त्या स्पॉटला आपल्याला खालीवर करायचं असेल, त्याला डावीकडून उजवीकडे न्यायचं असेल, तर त्यासाठी काय वापरतो आपण, व्हर्टिकल डिफ्लेक्शन सिस्टीम आणि हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीम. व्हर्टिकल डिफ्लेक्शन सिस्टीम कशी काम करते, हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन सिस्टीम कशी काम करते, हे मी ह्या 2 लेक्चर्स मध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही डाऊट असेल तर निश्चित आपण त्यावरती चर्चा करू. पण राईट नाऊ आय थिंक आय हॅव टू स्टॉप हिअर. आपण आता इथं थोडंसं ब्रेक घेऊ आणि पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढचं जे कॉम्पोनंट आहे, पॉवर सप्लाय काय काम करतो आणि ब्लँकिंग सर्किट कसं काम करतो त्याविषयी मी थोडंसं सांगेल. आणि हा जो सीआरओचा ब्लॉक डायग्राम आहे तो आपण संपूर्ण ब्लॉक डायग्राम कन्क्लूड करू आणि सीआरओ समजून घ्यायचा प्रयत्न करू. नंतर आपण सीआरओच्या ऍप्लिकेशन कडे जाऊ. सीआरओच्या ऍप्लिकेशनला जाण्याआधी सीआरओचं फ्रंट पॅनल कसं असतं, तुम्ही गुगलवरती सीआरओचं फ्रंट पॅनल सर्च करा, तुम्हाला लक्षात येईल कोणते कोणते बटन तिथं असतात, कोणते कोणते कंट्रोल असतात आणि प्रत्येक कंट्रोलचं काय काम असतं. मी तर लेक्चरमध्ये सांगेल, तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला ते तिथं मिळेल. तोपर्यंत आपण थोडंसं ब्रेक घेऊया. थँक्यू.